सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम, तुम्ही संविधान वाचला आहे का असा प्रश्न विचारल्यास अनेकांचं उत्तर नाही असं असेल। पण भारतात असा एक जिल्हा आहे जेथील सर्व नागरिकांना संविधान अगदी तोंडपाठ आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही। या राज्यातील प्रत्येक व्यक्तीने भारताचं संविधान संपूर्णपणे वाचलं आहे। विशेष म्हणजे सर्व लोकांनी संविधानाची प्रत वाचलेला हा भारतातील एकमेव जिल्हा आहे। हा जिल्हा कोणता आणि या ठिकाणी प्रत्येकाने संविधान का वाचलं आहे हे माहिती करून देतो तुम्हाला। जिल्ह्याबद्दल आपण बोलत आहोत त्याचं नाव आहे कोलम। हा जिल्हा केरळमध्ये असून देशातील सर्वात साक्षर जिल्ह्यापैकी एक आहे। या जिल्ह्यामध्ये 10 वर्षाहून अधिक वय असलेल्या प्रत्येक मुलाला संविधानाचं मूलभूत ज्ञान आहे। 2 वर्षापूर्वी केरळच्या नागरिकांना संविधानासंदर्भात साक्षर बनवण्यासाठी एक मोहीम सुरू करण्यात आली होती। या मोहिमेचं नाव होतं सिटीजन प्रोग्राम। याच मोहिमेमुळे या जिल्ह्यातील महिला असो पुरुष असो किंवा उंच अधिकारी असो कर्मचारी असो सर्वांना एकदा ना एकदा तरी संविधान वाचलं आहे। विशेष म्हणजे लिहिता वाचता येणाऱ्या अगदी शेतकरी कामगार आणि मंजुरापर्यंत ही मोहीम पोचली आहे। कोलमची लोकसंख्या 14 लाखाहून अधिक आहे। यामध्ये कोलम जिल्हा पंचायत, कोलम जिल्हा योजना समिती आणि केरळ इन्स्टिट्यूट ऑफ लोकल ॲडमिनिस्ट्रेशनच्या माध्यमातून सिटीजन 2022 अंतर्गत सर्व शिक्षित नागरिकांमध्ये संविधानासंदर्भात जनजागृती केली होती। सर्वांनी संविधान एकदा तरी वाचलं पाहिजे असा या मोहिमेचा हेतू होता। या मोहिमेचा खरोखरच फायदा झाला आणि आज या जिल्ह्यातील 10 वर्ष वयापेक्षा मोठ्या जवळजवळ प्रत्येक व्यक्तीने एकदा ना एकदा तरी संविधान वाचून काढलं आहे। केरळ इन्स्टिट्यूट ऑफ लोकल ॲडमिनिस्ट्रेशनने जिल्ह्यातील बहुतांश लोकांपर्यंत संविधानाची प्रत पोहोचेल अशी व्यवस्था केली आहे। ही प्रत अनेकांनी वाचली आहे। संविधान हे समानतेचा संदेश देत ते समजण्यास सोपं आहे। संविधानातील महत्त्वाचे मुद्दे अनेक जण त्यांच्या दैनंदिन जीवनाशी जोडू शकतात असे या मोहिमेत सहभागी झालेल्या अधिकारी सांगतात। 14 जानेवारी 2023 रोजी केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी कोलमला भारतामधील पहिला संविधान साक्षर जिल्हा म्हणून घोषित केला होता। 2000 हून अधिक नागरिक 2022 प्रशिक्षकांनी त्यांच्या आजूबाजूच्या 7 लाखाहून अधिक कुटुंबातील लाखो लोकांनी संविधान साक्षर केलं। या जिल्ह्याशी संबंधित 16 लाखाच्या आसपास लोक संविधान साक्षर ठरले आहेत। या लोकांना संविधानातील मूळ बाबी ठाऊक आहेत। मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा। तोपर्यंत जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय।